जय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपलं आवडतं यूट्यूब चॅनल कृषी सेवकमध्ये. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत YCUMमध्ये जे प्रोजेक्ट रिपोर्ट आपण तयार करतो, तर त्यामध्ये जी प्रस्तावना तयार करावी लागते त्याविषयी माहिती. आपले एक सबस्क्रायबर आहेत जयवंत पाडेकर पालघरहून. त्यांनी मला बऱ्याचदा कॉमेंट केली की सर, प्रस्तावना कशी तयार करायची, काय कंटेंट राहतील. आणि मला वाटते हा जो भाग आहे हा बऱ्याचशा लोकांना यामध्ये संभ्रम असतो की प्रस्तावना कशी तयार करायची. तर मी आज एक काजू पिकावर आधारित प्रस्तावना सांगित आहे. तर ज्यांची ज्या विषयावर प्रोजेक्ट रिपोर्ट आहे ते त्यामध्ये त्या पद्धतीने सुधारणा करून, जसं मी काजू पिकाबद्दल जी माहिती सांगत आहे त्यामध्ये ते त्यांच्या पिकाला समोर ठेवून आणि त्याविषयी मग प्रस्तावना त्या पद्धतीने तयार करायची, जी मी आता सांगत आहे. कृपया व्हिडिओ पूर्ण पहा. काजू या पिकाला इंग्रजीमध्ये कॅशू असे म्हणतात. तसेच त्याची शास्त्रीय नाव ॲनाकॅडियम ऑक्सिडेंटल असेही आहे. याला विलायती मँगो असे सुद्धा म्हणतात. हे झालं पहिल्या पॅरेग्राफमध्ये. तुम्ही प्रस्तावनेच्या या टाईपचं लिहू शकता. आणखी काही तुमच्या माहितीप्रमाणे तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. तर पहिली प्रस्तावनामध्ये जे पहिलं पॅरेग्राफ राहील ते 4 ते 5 ओळीचं असायला हवं. त्याच्यानंतर तुम्ही आणखी 10 ओळीमध्ये प्रस्तावनेचा दुसरा भाग तुम्ही एकाच पेजवर तुम्ही लिहू शकता. तर यामध्ये जसं काजू हा पीक भारतात कुठून आलं, त्याचं उत्पत्ती स्थान कोणतं आणि भारतामधील काजू पीक कोणत्या क्षेत्रामध्ये सर्वात जास्त प्रमाणात लागवड होते ते. त्याच्यानंतर आपण यायचं आपला YCUMची रिपोर्ट, प्रोजेक्ट रिपोर्ट महाराष्ट्रामध्ये आपण तयार करत आहोत. तर महाराष्ट्रामध्ये काजूची लागवड किती ठिकाणी होते, कोणत्या जिल्ह्यामध्ये होते, कारण त्याला पोषक जो वातावरण आहे तो तिथे आहे, कशा पद्धतीचं आहे ते नमूद करायचं. त्यानंतर भारतात सगळ्यात जास्त कोणत्या ठिकाणी काजू पिकाचं उत्पादन होते आणि संपूर्ण देशात याची जशी निर्यात किती टक्के होते. मित्रांनो, प्रस्तावनेच्या पहिल्या भागामध्ये 4 ते 5 ओळीमध्ये तुम्ही ते लिहू शकता आणि तुमच्या माहितीप्रमाणे काही आणखी ॲड करू शकता. तर तुम्हाला प्रस्तावनेमध्ये हे लिहायचं आहे की काजूचे मूळ स्थान, उत्पत्ती स्थान कोणते आणि ते भारतात कसे आले. जसं पोर्तुगीजांनी स्थानांतरित करताना ते झाड एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेले, तर काही स्टोरी असेल ते तुम्ही एक लाईनीमध्ये तुम्ही लिहू शकता. त्यानंतर भारतात जर कसे आले ते माहीत असेल ते तुम्ही लिहा आणि भारतातल्या कोणत्या राज्यात सगळ्यात जास्त काजूचे उत्पादन घेतले जाते याविषयी माहिती आणि महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यामध्ये ती जास्त प्रमाणात घेतली जाते ती माहिती आणि जगामध्ये काजूचे एकूण किती लागवड होते त्याची टक्केवारी माहिती असेल ती टाकायची. त्यामध्ये भारताच्या आयात निर्यातीमध्ये किती टक्के वाटा आहे काजू पिकाचा हे आपल्याला टेक्निकली पॉईंट्स लिहायचे आहेत. त्यामध्ये तुम्ही भारतातल्या कोणत्या राज्यात सगळ्यात जास्त काजूचे उत्पादन घेतले जाते हे माहिती नमूद करायची आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये काजू पीक किती प्रमाणात घेतले जाते त्याची काही टक्केवारी असेल ते तुम्ही लिहून काढा किंवा एकट्या महाराष्ट्रातून किती टक्के निर्यात होते याची माहिती तुम्ही इंटरनेटवरून घेऊ शकता. आणि त्यानंतर महाराष्ट्रात काजू संशोधन केंद्र कुठे आहे, कोणकोणते विद्यापीठ याकरिता कार्यरत आहे, त्यांनी केलेले संशोधने आणि त्यांनी शिफारशी केलेल्या त्या काजू पिकाच्या लागवडीच्या जाती त्याचा पण तुम्ही उल्लेख करू शकता. परंतु जास्त त्याचा उल्लेख केला तर प्रस्तावना आपली खूप मोठी होईल. जास्त कंटेंट जर द्यायची असेल त्याची डिटेल्स तर तुम्ही प्रोजेक्ट रिपोर्टच्या आतल्या भागामध्ये ते द्यायची. त्यानंतर काजू पिकाला आपल्याकडे का बरं महत्त्व आहे, कारण आपल्याकडे सण समारंभ यामध्ये काजू ह्या ड्रायफ्रूटचा आपण विशेषतः मिठाई बनवण्यामध्ये किंवा रोग्यांना दुरुस्त करण्यासाठी, त्यांना ताकद देण्यासाठी काजूचे काय काय उपयोग आहेत. जसं काजूमुळे हृदयरोग बरा होण्यास मदत मिळते, ज्यांना लघवीचे किडनी स्टोनचे आजार असतात ते बरे होण्यास मदत होते, ज्यांना पोटाच्या तक्रारी असतील त्याकरिता काजू पीक सर्वोत्कृष्ट आहे. तर तुम्ही याचे काही फायदे तुम्ही ते नमूद करायचे, त्यामध्ये असलेले विटॅमिन्स. हे झाले मानवी जीवनास काजूचे महत्त्वाचे उपयोग याबद्दल तुम्ही छोट्या लाईनमध्ये लिहू शकता. त्यासोबतच व्यापारिकदृष्ट्या काजूचा काय काय उपयोग आहे, तर व्यावसायिकदृष्ट्या जसं काही भाग बऱ्याच लोकांना माहीत नाही की काजूच्या टरफलापासून पेंट बनवण्यास मदत होते. तसेच काजूमुळे जसं काही
देशामध्ये सर्पदंश झाल्यावर काजूचा उपयोग करतात ते कशा पद्धतीने करतात त्याबद्दल तुम्हाला थोडं डिटेल काढून तुम्हाला त्यामध्ये टाकता येईल. आपल्याकडे गोवा राज्यामध्ये सर्वाधिक प्रमाणात काजूपासून मद्य तयार करतात, तर त्याविषयी तुम्ही उल्लेख करू शकता. मित्रांनो, प्रस्तावना ही 5 ते 6 पॅरेग्राफमध्ये तयार व्हायला हवी. याकरिता 1 किंवा 2 पानाची प्रस्तावना पुरेशी आहे. प्रस्तावना जास्त मोठी नको, 3-4 पानाची प्रस्तावना अजिबात नको. तर प्रस्तावना कोणतीही विषयाची तुम्हाला बनवायची झाली तर त्या पिकाबद्दल माहिती, त्याचं मूळ इंग्रजी नाव, शास्त्रीय नाव, त्याचे उत्पत्ती स्थान, त्यानंतर त्याचा जागतिक लेवलवर किती उत्पादन होतो, म्हणजे टेक्निकल माहिती तुमच्या प्रस्तावनामध्ये यायला हवी, जेणेकरून तुम्ही अथक परिश्रम घेतले आहेत हे त्याच्यावरून सिद्ध होते. टक्केवारी, जागतिक वाटा, त्यामध्ये आणखी किती देश त्या पद्धतीचे पीक उत्पादन करतात, त्यामध्ये तुमच्या देशाचा किती वाटा आहे, भारतातला किती वाटा आहे आपल्या देशाचा, आणि त्यानंतर आपल्या महाराष्ट्राचा किती टक्के वाटा आहे. ह्या पॉईंट्स सगळ्यात महत्त्वाचे आहेत. आणि त्यामध्ये मग जे विद्यापीठं संशोधन करत आहेत त्यांच्याविषयी माहिती, की अमुक विद्यापीठ ह्या पिकावर जास्त संशोधन करतो आणि ते किती प्रोग्रेस झालेला आहे. त्यामध्ये आता त्या पिकाचं महाराष्ट्रातून देशांतर्गत वाटा किती आहे, आणि त्यानंतर त्याचं स्थान, त्या महत्त्व तिथल्या भौगोलिक प्रदेशासाठी, जसं सण समारंभ, उत्सव किंवा आहारात कसा समावेश केला जातो, त्यामुळे काही फायदा लोकांना, शारीरिक फायदा, काही इंडस्ट्रीयल लेवलवर त्या पिकांचा काही फायदा होतो का, याच्याविषयी माहिती येणं खूप गरजेचं आहे. तर शास्त्रशुद्ध टेक्निकल तुम्ही जेवढे लाईन्स टाकाल तेवढं अधिक चांगलं होईल विषय. आता काजू पिकाबद्दल जेव्हा सविस्तर वर्णन द्यायचं झालं तर त्याची झाडाची उंची, खड्ड्याचा आकार, किती बाय किती डिस्टन्सवर ते पीक घेतात, तर याबद्दल आपण सविस्तर तर आतमधल्या भागामध्ये ते देणारच आहोत. जर तुम्हाला प्रस्तावनामध्ये काही भाग द्यायचे असेल तर तुम्ही एक मोजक्या शब्दामध्ये तुम्ही ते लिहू शकता. झाडाची उंची म्हणा, किंवा काही रोग, कीटक कांचा जो हे होतो, प्रादुर्भाव होतो त्यांच्यावर, यांच्याविषयी तर आपण प्रोजेक्टच्या आतमधल्या भागामध्ये आपण करणारच आहोत. परंतु जे विद्यापीठं काजू पिकावर जे संशोधन करत आहेत ते त्यांच्यावर केवळ पिकावरच, म्हणजे नवीन जाती निर्माण करण्यावरच भर न देता त्यामध्ये येणारे रोग, किडी, यावर पण कशा पद्धतीने प्रतिबंध करता येईल यावर पण ते अधिक कार्यरत आहेत, विद्यापीठ संशोधन करीत आहेत, असं तुम्ही काही उल्लेख करू शकता. तर मित्रांनो, मोजके शब्दाचा वापर करा, पण शास्त्रीयदृष्ट्या टेक्निकली पॉईंट ऑफ व्ह्यूने ते लिहा. सविस्तर वर्णन प्रोजेक्टच्या आतमधल्या भागात राहील. तर अपेक्षा करतो तुम्हाला हा भाग आवडला असेल. ज्यांना कुणाला डाऊट असेल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करू शकता. आणि जे गरजू विद्यार्थी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेली बेल चिकन अवश्य दाबा, जेणेकरून माझे नवीन महत्त्वपूर्ण नोट्स सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. जय शेतकरी.